हॅलो फ्रेंड्स, मी आहे शर्लिन्स हेल्दी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण लग्नातली बटाटा आणि मटारची रस्सेदार मस्त तर्रीवाली भाजीची रेसिपी बघणार आहोत। अशी भाजी घरात केली तर ती टेस्ट येत नाही जी लग्नात येते, तीच रेसिपी आज आपण बघणार आहोत। व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, यात मी बऱ्याच ट्रिक्स अँड टिप्स सांगणार आहे, त्या खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे एकही स्टेप याची मिस करू नका। खूप छान रेसिपी होणार आहेत। ही भाजी अशी होणार आहे भन्नाट आणि झणझणीत मस्त चमचमीत अशी ही बटाटा आणि मटारची भाजी आज आपण बनवणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। सर्वात आधी मी 6 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहे। हे कच्चेच बटाटे आज आपण वापरणार आहोत, उकडून नाही घेतलेले आहे। त्यानंतर मी पाव किलो हिरवे मटारचे दाणे घेतलेले आहे ताजे, 3 मीडियम साईजचे टोमॅटो आणि 3 मीडियम साईजचे कांदे, 1 चमचा आले लसणाची पेस्ट, 5 ते 6 तिखट हिरव्या मिरच्या मी अशा प्रकारे बारीक वाटून घेतलेल्या आहे। पहा, एवढं साहित्य मी घेतलेलं आहे। हे मी काही खडे मसाले घेतलेले आहेत। त्यात मी तमालपत्र घेतलेले आहेत 2-3, 1 ते 1.5 इंच दालचिनी, 10-12 काळी मिरी, 7 ते 8 लवंग, 2 वेलच्या आणि 3-4 सुक्या मिरच्या। हे सर्व कोरडे मसाले, खडे मसाले आपण म्हणतो त्याला, ते घेतलेले आहे। या खडे मसाल्यांचा भाजीमध्ये खूप छान फ्लेवर येतो, त्यामुळे बऱ्याच भाज्यांमध्ये हे मसाले खूप उपयोगी पडतात, त्यामुळे नेहमी घरात हे मसाले असू द्या। सर्वात आधी मी बटाटे सोलून घेणार आहे आणि त्यांना बारीक चिरून घेणार आहे। त्यानंतर टोमॅटोला धुवून घ्यायचं आहे आणि त्याचे 4-4 तुकडे असे करायचे आहेत आणि मिक्सरमधनं त्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे। खूप बारीक फाईन पेस्ट आपल्याला टोमॅटोची आज नाही करायची आहे, त्याला जाडसरच असं ठेवायचं आहे। मिक्सरमध्ये टाकून फक्त ऑन ऑफ असं 2-3 वेळा त्याला फिरवायचं आहे। बघा, अशा प्रकारे टोमॅटोची प्युरी मी केलेली आहे। ही खूप फाईन नाही आहे, खूप जाडसर असं ठेवलेलं आहे आणि आपल्याला असंच पाहिजे। आणि त्याचबरोबर कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, बटाटेसुद्धा बारीक चिरून मी धुवून घेतलेले आहे। ही सर्व तयारी मी आधीच करून ठेवलेली आहे। आता आपण गॅसवर कढई ठेवणार आहोत। सर्वात आधी कढई ठेवून त्यात अर्धा चमचा तेल टाकायचं आहे आणि हे बटाटे जे आपण चिरून घेतलेले आहे त्यांना गोल्डन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे। बघा, अशा प्रकारे बटाट्यांना गोल्डन होईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत। बटाट्यांना पूर्ण शिजवायचं नाहीये, फक्त 50%च त्यांना करायचं आहे। गोल्डन होईपर्यंतच त्यांना आपण फ्राय करणार आहोत। हॉटेल्समध्ये, धाब्यावर सुद्धा अशाच प्रकारे बटाटे आधीच तळून ठेवतात आणि नंतर जसे कस्टमर आले तसे त्यांना ती भाजी करून देत असतात। बघा, बटाटे आपले छान फ्राय करून झालेले आहे। आता कढईत मी मोठे 1.5 चमचे तेल घातलेलं आहे आणि 1 चमचा त्यात तूप घातलेलं आहे। तेल आणि तूप थोडंसं मिक्स करायचं, त्यामुळे भाजीची टेस्ट खूप छान येते। अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे आणि त्यात आधी मी सर्व हे खडे मसाले जे आहे ते व्यवस्थित तळून घेणार आहे। मसाले लगेच तळून झालेले आहेत कारण तेल खूप तापलेलं होतं। त्यानंतर मी मिरच्या घातलेल्या आहे, त्यांनासुद्धा मी फ्राय करून घेतलेलं आहे आणि त्यात लगेचच आपण हे मसाले करपायच्या आधी कांदा टाकून देणार आहोत। बारीक चिरलेला कांदा मी त्यात टाकलेला आहे। 3 मीडियम साईजचे कांदे मी घेतले होते आणि त्यांना बारीक फाईन चॉप असं करून घेतलेलं होतं। कांद्यांना आता आपण गोल्डन कलरचं होईपर्यंत तळणार आहोत किंवा फ्राय करणार आहोत। त्यानंतर आले लसणाची पेस्ट आपण घालून दिलेली आहे आणि हिरव्या मिरच्या ज्या जाडसर बारीक केल्या होत्या त्यासुद्धा घालून दिलेल्या आहे। यालासुद्धा 2 मिनिटांपर्यंत फ्राय करायचं आहे। ही आलू मटारची भाजी खूप छान होते, खूप तर्री मस्त येते त्याला आणि खूप चविष्ट अशी ही भाजी होते। लग्नात सुद्धा अशाच पद्धतीची भाजी केली जाते। त्यानंतर हे सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे, 1 चमचा बेसनाचं पीठ आपण घालणार आहोत। बेसनाचं पीठ घातल्याने भाजीला बाइंडिंग छान येतं आणि कन्सिस्टन्सी एकदम व्यवस्थित होते, थिकनेस पण त्याला व्यवस्थित असा येतो। त्यामुळे 1च चमचा बेसन आपल्याला घालायचं आहे आणि त्यालासुद्धा बेसनाला असं भाजून घ्यायचं आहे। बेसन भाजून झाल्यावर त्यात 1 चमचा कस्तुरी मेथी घालायची आहे। कसुरी मेथीला अशा प्रकारे हातावर चोळून घ्यायचं आहे आणि मग घालायचं आहे आणि तिलासुद्धा व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे। कसुरी मेथी छान भाजल्या गेल्याने भाजीमध्ये खूप छान स्मोकी टेस्ट येतो आणि
भाजी खूप छान लागते. त्यामुळे कसुरी मेथीला नेहमीच असं भाजून घेतलं पाहिजे. हे सगळं भाजून झाल्यावर आपण टोमॅटोची जाडसर प्युरी जी केलेली आहे ती सुद्धा घालून द्यायची आहे. टोमॅटोला आता व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. टोमॅटोचं तेल सुटेपर्यंत त्याला आपण शिजवून घेणार आहोत. त्याच्या कडांना व्यवस्थित तेल सुटलं पाहिजे. त्यासाठी आपण त्यात थोडंसं मीठ घालणार आहोत, म्हणजे टोमॅटो लवकर होतात. पहा, अशा पद्धतीने टोमॅटोला आता थोडंसं त्याच्या काठांना तेल थोडं थोडं टोमॅटो असं तेल सोडत आहे. त्यानंतर त्यात अर्धा चमचा हळद, 1 चमचा ही काश्मीरी लाल तिखट आहे, कलर येण्यासाठी मी ही वापरलेली आहे. ही 1 चमचा तिखटवाली घरची लाल मिरची पावडर आहे. 2 चमचे मी धण्याची पूड घातलेली आहे. अर्धा चमचा जिऱ्याची पूड घालायची आहे आणि पाव चमचा काळी मिरीची पूड घालायची आहे. हे सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाले हे करपायला नको, त्यामुळे त्यात 1 छोटी वाटी मी पाणी घालणार आहे. बघा, त्यामुळे मसाले व्यवस्थित असे फुगून येतील आणि करपणार सुद्धा नाहीत. या पद्धतीने आपल्याला आज ही भाजी बनवायची आहे. मसाले छान परतून झाल्यावर त्यात आपण मटार घालून देणार आहोत. हे मटार आपण कच्चेच घेतलेले आहे, याला उकडून वगैरे नाही घेतलेलं आहे. त्यामुळे त्याला व्यवस्थित असं मसाल्यांसोबत परतून घ्यायचं आहे आणि 2 मिनटं त्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे स्टीममध्ये हे वाटाणे किंवा मटारचे दाणे व्यवस्थित असे होतील. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे आणि त्याला झाकून ठेवायचं आहे. फक्त 2च मिनटं आपण त्याला झाकणार आहोत, नाहीतर ते सुद्धा करपण्याची शक्यता असते, कारण यात आपण बेसन मिळवलेलं आहे आणि बेसन हे खाली कढईला लागू शकतं. त्यामुळे याला सारखं असं परतत राहायचं आहे. मटार आणि मसाले व्यवस्थित असे परतून झाल्यावर त्यात आपण जे बटाटे फ्राय करून ठेवले होते ते सुद्धा घालून देणार आहोत आणि याला सगळ्यांना व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आता गॅसवर साईडला मी गरम पाणी ठेवलेलं आहे. रस्स्यासाठी आपण यात गरम पाणीच घालणार आहोत. थंड पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. थंड पाणी जर वापरलं तर सर्व मसाल्याचा टेस्ट हा डाऊन होऊन जातो आणि भाजीला अजिबात टेस्ट येत नाही. आता बटाट्यामध्ये लगेच पाणी न घालता 2 मिनटं यालाही झाकून ठेवणार आहोत, म्हणजे स्टीममध्ये ते परत एकजीव होतील आणि व्यवस्थित असं भाजीला फ्लेवर येईल. त्यामुळे बटाटे, मटार आणि मसाले एकदा स्टीममधून काढून घ्यायचं, 1 मिनटं त्याला स्टीम द्यायची. त्यानंतर त्यात आपण पाणी घालणार आहोत. गरम पाणी आपण घालणार आहोत. हवं तेवढं रस्सा आपण यात करू शकतो. जेवढी कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी आहे त्याच पद्धतीने तुम्ही पाणी घाला त्यात. पहा, मला जेवढी भाजी हवी आहे तेवढं पाणी मी घालत आहे. ही साधारण मी 3 ते 4 माणसांसाठी आज ही भाजी करत आहे. थोडंसं जास्तच पाणी मी घातलेलं आहे, कारण बटाटे शिजायला थोडंसं वेळ लागणार आहे आपल्याला आणि भाजी उकळायला थोडंसं पाणी आटूनच जाणार आहे. त्यामुळे 1 कप पाणी एक्स्ट्राच घाला त्यात. बघा, कारण बटाटे आपण आधी पूर्ण शिजवले नव्हते, त्यांना 50%च आपण शिजवलं होतं, फक्त गोल्डन केलं होतं. त्यात आता मीठ घालायचं आहे आणि याला झाकून 5 ते 7 मिनटं आपल्याला शिजू द्यायचं आहे. काय सुंदर कलर आलेला आहे आपल्या भाजीला. खूप हॉटेलसारखी ही आलू मटरची भाजी होते. लग्नात सुद्धा याच पद्धतीची भाजी केली जाते. पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असा कलर आलेला आहे भाजीला. अशा पद्धतीने आपण बटाटा आणि मटारची भाजी आज बनवलेली आहे. ही रेसिपी खरंच नक्की ट्राय करा. मटारचा सीझन आता चालू आहे. मार्केटमध्ये खूप छान हिरवेगार मटर आलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आपण आणि त्याला एका बोलमध्ये मी भाजीला काढून घेत आहे. छान कलर आलेला आहे भाजीला, तर्री पण मस्त आलेली आहे. आता आपण या भाजीला मस्त गरमागरम पराठ्यासोबत सर्व करणार आहोत. याला तुम्ही पुरीसोबत, फुलकेसोबत किंवा पराठेसोबत सुद्धा सर्व करू शकता.
गरम गरम पुऱ्यांची रेसिपीसुद्धा मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्या पुऱ्या बरेच तासापर्यंत फुगलेल्याच राहतात, अजिबात नरम पडत नाही किंवा बसत नाही. त्या पुऱ्यांची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देणार आहे, तीसुद्धा चेक करा. अशा बटाटा मटारच्या भाजीसोबत पुऱ्या खूप छान लागतात. पाहू शकता तुम्ही, काय सुंदर परफेक्ट भाजी आपली आज झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही रेसिपी ट्राय करा. चला तर आता याला सर्व करूयात. कांदा, लिंबू आणि गरमागरम परोठेसोबत मी आज त्यांना सर्व करत आहे. बघा, अशा पद्धतीने आपण या भाजीला आणि पराठ्यांना सर्व केलेलं आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. यानंतर मी बटाटा आणि मटार कुकरमध्ये कसा बनवायचा आणि बटाटे उकडूनसुद्धा भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी शेअर करणार आहे. त्यामुळे एकही रेसिपी मिस करू नका. बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. लवकरच भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, फिट रहा आणि शर्लिन्स हेल्दी रेसिपी पाहत रहा. बाय बाय, टेक केअर अँड हॅपी विंटर्स.